आज आपण घावणे करूया। बटाट्याची भाजी बनवते मी घावण्याबरोबर। त्याच्यासाठी मी हे 2 पेले तांदूळ भिजवलेत रात्री, ते आता मी वाटून घेते। वाटून झाले तर आपण भांड्यात काढून घेऊया। आपल्याला जेवढं पातळ हवं ना तेवढा हिशोबाने करायचं। बटाट्याची भाजी बनवते मी घावण्याबरोबर। 4 बटाटे घेतलेत मी उकडून कापून, कढीपत्ता घेतलाय, कांदे घेतलेत 2 आणि चिरून 5-6 मिरच्या घेतल्यात हिरव्या। आता आपण फोडणी करूया। 1 चमचा राई, अर्धा चमचा जिरं, चांगली तडतडली आहे। आता आपण पुढे मिरची टाकू। मी इथे मीठ टाकते। कांदा शिजताना मीठ टाकलं का कांदा लवकर भाजतो। इथे मिरची कोथिंबीर टाकली, एक छोटा अर्धा नारळ टाकलाय काटलेला, अर्धा चमचा मी आलं लसणीची पेस्ट टाकते। कांदा भाजलाय, हळद टाकते मी अर्धा चमचा, हिंग पण टाकते अर्धा चमचा। हिंग मी कांदा भाजून झाल्यावर टाकते, कांदा काळा होऊन जातो। बटाटे टाकले, कोथिंबीर टाकते, तवा तापलाय, आता आपण टाकून घेऊ। आपण फोल्ड मारूया। बघू शकता किती छान जाळी पडली आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या।